ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते। आणि आज आपण बघणार आहोत एक डिझायनर ओढणी बनवायला। त्याच्यासाठी आपण फॅब्रिक घेतलेलं आहे वेल्वेटचं आणि ही लेस घेतलेली आहे। ही बाजारात तुम्हाला सहज अवेलेबल होऊ शकेल आणि तुम्हाला ओढणीची रुंदी उंची जितकी हवी आहे तितकी तुम्ही ठेवू शकता। कपड्यामध्ये जितका पन्ना आहे तितकी आपली रुंदी राहणार आहे आणि उंची मात्र आपल्याला 2.25 मीटर किंवा 2.5 मीटर जितकी हवी आहे तितकी घ्यायची आहे। बघा, यानंतर आपल्याला या पद्धतीने कडेला काठ दुमडायचा आहे आतल्या बाजूला सरळच्या बाजूवर आणि ही लेस या पद्धतीने पूर्ण साइडला आपल्याला लावून घ्यायची आहे। आणि मध्ये मध्ये बघा, कोण्यामध्ये आल्यानंतर इथे अगदी कोना फिनिशिंगने तयार करून घ्यायचं आहे। ही फिनिशिंगची गोष्ट अगदी बघून घ्या व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला सुद्धा या पद्धतीने कोना तुमचा व्यवस्थित तयार करता येईल। आणि या पद्धतीने पूर्ण कडेला आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे आणि डबल टिप देऊन घ्यायची आहे मेन म्हणजे। आणि अशा पद्धतीने आपण घरच्या घरी बघा अगदी कमीत कमी वेळेमध्ये अगदी छान डिझायनर ओढणी आपण तयार करू शकतो। यानंतर बघा, याला डबल टिप देऊन घ्यायची आहे सगळीकडे आणि मध्ये मध्ये तुम्ही स्टोन सुद्धा लावू शकता। स्टोन लावल्याने सुद्धा या ओढणीला अजून चांगला लुक येईल। किंवा त्याच्यावरती तुम्ही अजून काही डिझाईन बनवणार असाल तर तीही बनवू शकता। तर इथे आपली ही ओढणी तयार झालेली आहे, तुम्ही हिचा फायनल लुक बघू शकता। तर अशा पद्धतीने ही आपली या ड्रेस बरोबरची ओढणी तयार केलेली आहे। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। ओम साईराम।